ಇದು ಹಚ್ಚಿ ಹಿಡ್ಕೊಂಡು ನಿಂದ್ರೆ ಇದೆ ಅಸ್ತಂಕರ್ ಬಂದ್ಬಳ ಕುಂಜಿಂದ ಹೇಳ್ತೀನಿ ನೋಡ್ತೀನಿ ಚಟ ಅದನ್ನ ಇನ್ನೊಂದರ ಕೊಟ್ಟರೆ ಅಲ್ಲೊಂದು ಫೇಸ್ಬುಕ್ ಚಾನಲ್ ಇರ್ಬೋದು ಇಲ್ಲಿ ಅದನ್ನ ಹೇಳಿಸ್ಬಿಟ್ರೆ ಮುಂದಿನ ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ಆಗ್ತಿಲ್ಲ ಅದನ್ನ ಅದ್ರ ಕೊಡೋದು ಇಂದ ನಮ್ಮ ಸ್ಪೀಕರ್ ಚಲೋ ಇದ್ದಂತರ ಕೊಡ್ತೀನಿ श्रीराम सनत् देहापरी तारोणी प्रपंच मुमुक्षो जनालाई अध्यात्म चर्चा करोनी बहुलोक जे मेलवीति नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ति सद्गुरुनाथ महाराज की जय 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 रघुवीर समर्थ श्रीराम समर्थ विदेहापरी तालवोनी प्रपंच मुमुक्षु जनालागे अध्यात्म चर्चा करोनी बहुलोकजे मेलवीति नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ति सद्गुरुनाथ महाराज की जय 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 रघुवीर समर्थ समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या सद्गुरु श्री ब्रह्मानंद महाराजांच्या कृपेने गेल्या एक वर्षापासून आम्ही या कोरोनाच्या प्रचंड वातावरणामध्ये भीकर वातावरणामध्ये एकंदर भयानक वातावरणामध्ये आम्ही आहोत तरी सुद्धा म्हणजे त्यांना भगवंतावर श्रद्धा आहे ज्यांना सद्गुरुविषयी श्रद्धा आहे भगवंताच्या उपासना नामस्मरण भजन सत्संग स्वाध्याय पूजा अर्चना इत्यादींमध्ये ज्यांना विश्वास आहे श्रद्धा आहे प्रेम आहे त्यांना म्हणजे या वर्षभराचा काळ म्हणजे बाहेर इतके भयानक वातावरण असले तरी सुद्धा एका प्रकाराने समाधानातच गेलेले आहे असे म्हणायला पाहिजे म्हणजे आपल्याला सध्या या परिस्थितीमुळे आपल्याला आपल्या घरामध्येच राहण्याचा भाग पडल्यामुळे राहावं लागल्यामुळे आम्ही म्हणजे खरोखर की आपल्या सद्गुरूंची कृपा म्हणा महाराजांची कृपा आणि भगवंताची आपल्यावर विशेष असा अनुग्रह कृपा वगैरे आहे म्हणून आम्ही आपला जो वेळ आपली वेळ जे आहे ते व्यर्थ असे टी
टीव्ही बघण्यामध्ये मोबाईलमध्ये किंवा असे काहीतरी गप्पा गोष्टीमध्ये खाण्यापिण्यामध्ये आम्ही जास्त वेळ न घालवता आम्ही म्हणजे वर्षभरात आम्ही बघतो आहोत की काहीतरी काहीतरी आपले चाललेलं आहे. गेल्या वर्षी आता दोन म्हणजे 7-8 महिन्यापूर्वी सहज आम्हाला वाटलं की आम्ही म्हणजे सध्या आम्हाला पुष्कळ वेळ आहे, घरामध्ये आहोत, ऑफिसला सुद्धा जाणे नाही, वर्क फ्रॉम होम असल्यामुळे त्या वेळेवर थोडं आपले काम केले की बाकीची वेळ आपल्याला मिळतं म्हणून मला सहज वाटलं की आपल्याला रामनामाचं आम्ही रामनाम जप करतो आहोत. पण आपल्याला सहज वाटलं की आम्ही लिहायला पाहिजे. तेव्हा मला ते मागे पुढे काही विचार न करता मी महाराजांचा सभोव संकल्प तोडला की आम्ही शतकोटी रामनाम लिहिणार आहोत. संपूर्ण विश्वव्यापी म्हणजे आम्ही जे काय नाम साधक आहोत, नामाबद्दल आवड असणारी माणसं जी आहोत त्यांनी आपल्याला रामनाम लिहायला पाहिजे या भावनेने शतकोटी म्हणजे 100 कोटी रामनाम लिहिण्याचा आम्ही म्हणजे संकल्प सोडला. त्याप्रमाणे म्हणजे महाराजांची इतकी अलोट कृपा आमच्यावर होती म्हणून ताबडतोब आम्हाला काय ते पुस्तक वह्यांची सोय झाली आणि आम्हाला असे ते बेंगलोरला ते अर्थात म्हणजे ते प्रिंट करून देणारे आदित्य प्रकाश त्यांनी अगदी मनापासून प्रिंट करून देण्याचे कबूल केले. त्याप्रमाणे 120,000 वह्या म्हणजे भराभर प्रिंट होऊन आले आणि जसे आले तसे लोकांना म्हणजे सगळ्यांना ते प्राप्त झाले आणि लोकसुद्धा अगदी मनापासून ते लिहू लागले आणि काही लोक तरी रोज 8 पान 10 पान 15 पानसुद्धा लिहू लागले. आम्हाला तर आश्चर्य वाटलं की किती लोकांच्या मनामध्ये याच्याविषयी ते मनात घेतलेले आहे आणि किती याच्यामध्ये ते आपले रमून गेलेले आहेत असे आम्हाला वाटून खूप बरं वाटलं. पण गंमत अशी झाली की ते वह्या त्या वह्या संपत आल्या आणि आता आणखीन काहीतरी विचार करू असे म्हणता म्हणता हे कोविडचे दुसरे म्हणजे वेव्ज येऊ लागले असे म्हणू लागले. म्हणजे अक्षरशः कोविड म्हणजे खूप कमी झालेलं होतं. म्हणजे इथपर्यंतची की आता पुष्कळ म्हणजे आपल्या इथले हुबळीचे KMC मध्ये जे कोविड सेंटर होतं ते डॉक्टर मला म्हणाले की आता सगळे म्हणजे कोविड सेंटर जे आहे ते साधारण म्हणजे बंद होण्याची स्थिती आलेली आहे. म्हणजे रोज काहीतरी जास्तीत जास्त 3-4-5-6 एवढे पेशंट येतात वगैरे. तेव्हा मला वाटलं खूप बरं वाटलं, फार चांगलं झालंय म्हणजे एकंदर आपला रोग संपूर्ण नष्ट होत आलेला आहे असे आम्ही म्हणता म्हणता प्रचंड पुन्हा काय झालं की दुसरं वेव आले असं आले आले म्हणता म्हणता हे दुसरे जे वेव आले म्हणजे हे जे काय लाट आले ते भयानक परिस्थिती घेऊनच आले. म्हणजे हे म्हणजे इतके जोरदार पसरू लागले की पूर्वीपेक्षाही याचे म्हणजे जे परिणाम जे आहे ते फारच म्हणजे खूप म्हणजे मोठ्या प्रमाणात घातक प्रमाणात त्याचे परिणाम होऊ लागले. लोक घाबरून गेले, सगळ्यांच्या मनाला ते सा धक्का बसले आणि लोकांना वाटू लागले की आमच्या घरी येईल का आम्हाला येईल का अशी स्थिती झाली. तेव्हा आम्हालासुद्धा वाटू लागलं काय ही परिस्थिती आलेली आहे, आम्ही कसे काय याचे म्हणजे याला काहीतरी आमच्याकडून काहीतरी उपाय करायला पाहिजे. सायंटिस्ट लोक जे आहेत तेही संशोधन करू लागलेले आहेत, डॉक्टर्स पण याच्यामागे लागलेले आहेत आणि तेसुद्धा आपल्या जीवाची म्हणजे आशा सोडूनच जवळजवळ काळजी न घेता त्यांनी या कामामध्ये लागलेले आहेत. तसे सरकारसुद्धा सगळ्या प्रकाराने त्यांनी पण आपले कार्य करू लागलेले आहे. म्हटल्यानंतर आम्ही या म्हणजे धार्मिक भावनेतली माणसं आध्यात्मिक भावनेतली जी माणसं आहोत आम्ही आपल्या बाजूने काहीतरी करायला पाहिजे यासाठी जे आम्ही ऐकलेले आहोत, जे म्हणजे आम्ही आम्हाला पटलेलं आहे, जे ज्याच्याविषयी आम्हाला श्रद्धा आहे, ज्याच्याविषयी आम्हाला विश्वास आहे, जे आम्हाला वाटतं की हे केल्याने त्याच्यावर खूप परिणाम होईल आणि त्याचे जे म्हणजे हे आहे म्हणजे त्याचा जो म्हणजे प्रचंड म्हणजे भाव हे आहे स्वरूप आहे ते हळूहळू कमी होईल असे आम्हाला वाटून आम्हाला वाटलं की एवढेच नव्हे याच्याबरोबर हा हे तरी कमी होईलच पण याच्याबरोबर आपलेसुद्धा म्हणजे आत्मोद्धार होण्याच्या दृष्टीने आपल्या अंतःकरणामध्ये
भगवंताबद्दल प्रेम भक्ती निर्माण होण्याच्या दृष्टीने आम्हाला वाटलं की आपण काहीतरी स्तोत्र म्हणायला पाहिजे, प्रार्थना करायला पाहिजे असं आम्हाला वाटून आम्ही काय केलं की महाराजांना प्रार्थना केली की महाराज आम्ही आता म्हणजे आपण ज्यांचे अवतार आहात आणि ज्यांची शक्ती आपल्यामध्ये आहे आणि ज्यांचा स्वरूपच आपण आहात, महारुद्र जे मारुती रामदास कली माजिते दाहले रामदास जनाउद्धराया पुन्हा प्राप्त होती नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती म्हणण्यासारखे आपण साक्षात मारुतीचा अवतारच आहात आणि आपले म्हणजे समर्थ रामदास स्वामीचे स्वामीसुद्धा मारुतीचे अवतार आहेत आणि त्या समर्थ रामदास स्वामीच पुन्हा आपले सद्गुरू ब्रह्मचैतन्य महाराज होऊन अवतार घेऊन आले असे असताना आपण मारुतीला शरण गेलो की समर्थांनाही शरण गेल्यासारखे होईल, महाराजांनाही शरण गेल्यासारखे होईल आणि ज्या मारुतीच्या अंतःकरण हृदयामध्ये प्रभू श्री रामचंद्र अखंड वास करतो आहे त्या रामाला पण आपण शरण गेल्यासारखे होईल आणि समर्थांनी सुद्धा सांगितलेलं मारुती उपासना नेमस्त वाढविला परमार्थ रामदासी असे म्हणण्यासारखे काहीतरी करून आपण मारुतीला प्रसन्न करू असे आम्हाला वाटलं। ज्या तुळशीदासांचे आम्ही स्तोत्र म्हणतो आहे त्यांच्या चरित्रामध्ये असे आहे की ते पहिल्यांदा ते लग्न झाल्यावर ते पहिल्यांदा काशीमध्ये वगैरे राहून फार मोठे विद्वान झाले, ते म्हणजे फार मोठे विद्वान होते, ते स्वतः संस्कृतमध्ये आणि शास्त्रांमध्ये विद्वान होते, ते विद्वत्त वगैरे प्राप्त झाल्यानंतर त्यांना लग्न करावं असं वाटलं, त्यांनी लग्न करून घेतले आणि नंतर त्यांची म्हणजे त्या बायकोविषयी त्यांना एक प्रकारचं मोह निर्माण झाला, आसक्ती निर्माण झाली, इतकी ते त्या बायकोच्या मागे लागले की एक क्षणभरसुद्धा तिचा वियोग त्यांना सहन होईना असे झाले। शेवटी त्या म्हणजे बाईनीच त्यांना म्हणजे हे केले की काय तुम्ही एवढे माझ्या मागे लागलेले, अस्थिमांसमय देह मम अर्थात हे माझे शरीर जे आहे अस्थिमांसमय अस्थिमांसाने भरलेले या शरीरावर तुम्ही जेवढे प्रेम करता तेवढे प्रेम जर तुम्ही रामावर केला असता तर तुमचा उद्धार झाला असतं असे म्हटल्याबरोबर एकदम यांचं चक्र फिरू लागले। बघा ते जे चक्र उलटा फिरत होता आता ते बरोबर फिरू लागला, म्हणजे आत्तापर्यंत आमचेसुद्धा चक्र आता अजूनही उलटाच चाललेले आहेत, म्हणजे आपल्याला सेल्फ हिप्नोटायझेशन झालेले आहे, आम्हीसुद्धा या प्रपंचाविषयी इतके म्हणजे मोहित झालेलो आहोत, त्या प्रपंचाचा इतका आम्हाला मोह इतके ते म्हणजे आवड अभिरुची आसक्ती म्हणा म्हणजे इतके हे झालेले की आपल्यालासुद्धा तुलसीदासावर जशी कृपा झाली होती तशी कृपा झाल्यावर मला वाटतं की एखाद वेळेस आपले चक्र म्हणजे बरोबर फिरू लागेल असं वाटतं। ती कृपा होत आहे, सद्गुरूंची कृपा आपल्यावर होत आहे, असू देत। नंतर त्यांना काय झालं की ते विरक्त झाले, घर सोडून निघून गेले, काशीला गेले, तिथे त्यांनी काशीला राहून राम नामस्मरण करू लागले, तेव्हा त्यांनी मारुतीची उपासना करू लागली, तेव्हा नामस्मरण करू लागले, मारुतीला प्रार्थना करू लागले, तेव्हा त्यांना मारुतीचे दर्शन झाले, तेव्हा ते प्रार्थना केली की मला रामाचे दर्शन करून द्या, तेव्हा मारुतीनेच त्यांना रामाचे दर्शन करून दिले असे अशी गोष्ट आहे। तसे आपण मारुतीचे पाय धरले तर आमचे सगळे काम होऊन जाईल या भावनेने हा रोग काय मोठा त्याच्यापुढे अशी आम्हाला आमचे असे आम्हाला वाटून आम्हाला वाटलं की आपण हनुमान चालीसाचे पाठ करू, जे संबंध भारतामध्ये किंवा विदेशामध्ये अर्थात ते मान्य असलेले स्तोत्र आहे आपल्या प्रांतीय भाषेमधले, म्हणजे कानडीमधलं मी एखादं स्तोत्र म्हणा म्हटलं तर त्याचा अर्थ काही कळणार नाही, मराठीतले सुद्धा इकडे आपल्या इकडे उत्तर दक्षिण भारतातल्या लोकांना कळत नाही आहे, तमिळू तेलुगू मलयाळी लोकांना आणि तसेच उत्तर भारतमध्ये सुद्धा फारसे कमी लोकांना कळतं ते, त्यामुळे प्रांतीय भाषेपेक्षा युनिव्हर्सल म्हणजे विश्वात्मक एक दृष्टीने आपण जर स्तोत्र म्हणायचं असेल तर आपले स्तोत्र पहिली गोष्ट म्हणजे ते हिंदीमध्ये असले तर जास्त चांगलं वाटतं आणि संस्कृतमध्ये पुष्कळ स्तोत्र आहेत, ते स्तोत्र म्हणणे फार कठीण आहे, त्यासाठी परत कोणाकडून तरी संथा घ्यावं लागणार म्हणून घ्यावं लागणार असे काही नको आहे। आणि रामाचे
आम्ही ज्या मारुतीची उपासना आपल्याला आपण करत आहोत किंवा ज्या मारुतीबद्दल आपल्याला अत्यंत प्रेम आहे, भक्ती आहे, श्रद्धा आहे, आणि जो मारुती म्हणजे समाजातल्या प्रत्येक माणसांचा म्हणजे अधिदैवत होऊ शकतो आहे, म्हणजे दैवत होऊ शकतो आणि कोणीही त्याला त्याची उपासना करू शकतात. त्याला वर्णाचा संबंध नाही, त्याला जातीपातीचा संबंध नाही आहे, त्याला आश्रमाचं म्हणजे ब्रह्मचारी, गृहस्थ, वानप्रस्थ, संन्यास इत्यादीचा पण संबंध नाही आहे. गणपती आणि मारुती हे दोघे असे आहेत की सगळे त्या म्हणजे त्या दोन्हीचे आपल्या कर्नाटकमध्ये थोडं वैष्णव स्मारताचं हे आहे, म्हणजे थोडंसं म्हणजे द्विविधता आहे, संदिग्धता वगैरे आहे. तर आमच्या इथे शंकराचे वगैरे उपासना करायला ते थोडं मागे पुढे बघतात आणि ते विष्णूपर उपासना करणार ते काय चूक नाही आहे, बरोबर आहे, पण ते काय की आपण म्हणजे इकडे अगदी खडक स्मारक जे असतात ते म्हणजे शंकराला सोडत नाही वगैरे. पण हे सगळे असले तरी त्या दोन्ही समाजामध्ये म्हणजे गणपतीची उपासना चालते आणि मारुतीची पण उपासना चालते. त्यामुळे मारुती सर्वत्र सर्व समाजाला अत्यंत म्हणजे पूज्य गौ म्हणजे अत्यंत अधिदैवत असं वाटण्यासारखा म्हणजे म्हणजे स्वरूप असल्यामुळे आपल्याला वाटतं की आपण मारुतीची उपासना करू. म्हणून मग आम्हाला एकदम मनात आलं की आपण एक छोटंसे संकल्प केला आणि थोडे दिवसात संपून गेलं वगैरे असे व्हायला नको, एक बृहत प्रमाणात आपण संकल्प करायला पाहिजे. म्हणून 11 कोटी हनुमान चालीसा म्हणण्याचा संकल्प झाला हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, महाराष्ट्रातल्या लोकांना माहिती आहे, जवळजवळ आता भारतामध्ये सगळ्यांना माहिती झालेलं आहे आणि आम्ही इथून सगळ्याकडचे संपर्क करू लागलेलो आहोत. राजस्थानचा संपर्क झालेला आहे, आजच मी म्हणजे हरियाणामध्ये एक सत्पुरुष आहेत त्यांच्याशी संपर्क करून मी आज इथल्या विषय सांगितलेला आहे. राजस्थान, गुजरात वगैरे आणि इकडे आंध्र प्रदेश, महाराष्ट्र या सगळ्या प्रांतांचे संपर्क येऊ लागलेले आहेत आणि संबंध भारतामध्ये असे तो हिमाचल म्हणजे आपण भारतीय लोक मारुतीला अत्यंत म्हणजे मानणारे असल्यामुळे आम्ही ते अत्यंत भक्तीने हे हनुमान चालीसेचे पाठ करू शकतो असे भावनेने आम्ही 11 कोटीचा हे केलेलं आहे. पण 11 कोटीचा संकल्प झाला बरोबर आहे, पण त्याच्यानंतर त्याचा हिशोब वगैरे कसे ठेवायचं, कशाच पद्धतीचे हिशोब ठेवायचं वगैरे, त्याला म्हणजे एकदम म्हणजे आपले हे सगळे सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणा किंवा म्हणजे आपले कॉम्प्युटरवर चांगले म्हणजे त्याचं जाणकार असलेली अगदी तरुण किंवा अशी माणसं एकदम पुढे आले, ते आता त्या ते काम आपल्या हातात घेतले. खरोखर काल रात्री आमच्या एक झूम मीटिंगमध्ये ते जे ॲडमिनिस्ट्रेटर म्हणतात, ॲडमिन म्हणतात, सध्या 46 ग्रुप झालेले आहेत. एका ग्रुपमध्ये कॉम्प्युटरमधून म्हणजे 254 माणसं त्या कॉम्प्युटरमध्ये ग्रुपमध्ये म्हणजे हे होऊ शकतात, सहभागी होऊ शकतात, त्याच्यामध्ये जॉईन होऊ शकतात. तसे 46 ग्रुप झालेले, काही काही ग्रुपमध्ये 300 आहे, 350 आहेत वगैरे असे त्यांनी ॲडजस्ट करून घेतलेले आहेत आणि काही ग्रुपमध्ये अजूनही कमी आहेत. ह्या सगळ्या म्हणजे जे काय सिस्टम आहे ते सगळे व्यवस्थित चक्र चालू लागलेले आहे, चक्र फिरू लागलेले आहे आणि हे सगळी यंत्रणा चाललेली आहे आणि हे सगळे महाराजांची कृपा असे आम्ही समजतो आहोत. पण या वेळेमध्ये या आमची अशी कल्पना भावना आहे, अपेक्षा आहे की 3 वर्षामध्ये आम्ही 11 कोटी हनुमान चालीसा पाठ करू. 3 वर्षामध्ये करण्यासाठी प्रतिवर्ष आम्ही 3.5 कोटी पाठ करायला पाहिजे. ते आता अगदी व्यवस्थितपणे लोक त्याच्यामध्ये अगदी म्हणजे अत्यंत उत्साहाने आणि अत्यंत प्रेमाने, भक्तीने त्यात म्हणजे भाग घेऊ लागलेले आहे आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा त्याचा खूपच म्हणजे हळूहळू प्रचार सुरू आहे. नागपूरमध्ये वगैरे सगळे हजारो लोक आम्ही करतो म्हटलेले आहेत, असेच पुण्यामध्ये, धुळे, नाशिक, मुंबई वगैरे वगैरे सगळ्या प्रांतांमध्ये सगळे चाललेले आहे. हे सगळे बघून नगरमध्ये, अहमदनगर वगैरे सगळे तिथले म्हणजे याविषयी आवड असलेली माणसं म्हणजे अगदी आवडीने याविषयी आपलं भाग आपले जे काय करण्याचं हे आहे, सेवा आहे किंवा साधन आहे ते करायला अगदी मनापासून तयार होत आहेत.
त्यामुळे आतापर्यंत 4 ग्रुप महाराष्ट्रमधून आहेत, आता परत हळूहळू वाढणार आहेत. त्याच्यामध्ये आम्ही आता जवळजवळ 300-350 लोकांचे नाव वाचलेलं आहोत. अजूनही परत नाही 800-850 लोकांचे नाव वाचलेलं आहोत. अजूनही परत म्हणजे ग्रुपचे सगळे नाव येऊ लागलेले आहे. आज आणि उद्या महाराष्ट्रातून आलेल्या साधकांचे नाव म्हणजे संकल्पासह मी त्या सगळ्यांच्या नावाने संकल्प करून ते महाराजांना समर्पण करतो आहे. काल परवा मी सांगितलं की कानडीमध्ये इथे कानडीचे नाव वाचताना काल एक गोष्ट सांगितली, परवा एक गोष्ट सांगितली. काय होतं की आपल्या जीवनामध्ये म्हणजे परवा सांगितले की 2 दिवसापूर्वी सांगितले की आम्ही आयुष्यभर प्रपंचामध्ये इतके रमलेलो आहोत, गुंतलेलो आहोत, म्हणजे त्याच्यात गुरफटलेलो आहोत की आम्ही फक्त प्रपंचच आपलं म्हणजे सर्वस्व असे वाटून ते प्रपंच सुखी करण्याच्या दृष्टीने आम्ही खूप पैसे मिळवावं आणि मोठमोठे घर बांधावं, गाडी घ्यावी, हे गाडी घ्या, ती गाडी घ्या. अरे करोडो रुपयांचे, कोटी रुपये देऊन गाडी घेतात. आणि म्हणजे एक गोष्ट सांगतो त्याच्याबद्दल सहज आठवली म्हणून, आम्ही एकदा महाराष्ट्रामध्ये फिरत असताना आम्हाला एक स्वामीजी भेटले. आम्ही दोघे चाललेलो असताना ते स्वामी कोणीतरी एक पाठीमागून गाडी आली, म्हणजे ॲम्बेसेडर गाडी होती. ते गाडीचा मालक जो होता ते स्वामींच्या ओळखीचा होता. तो त्यांना बघून खाली उतरला. ते विलक्षण स्वामी होते. त्यांचे सगळे वर्णन करण्याचे काय आता हे नाही, अप्रस्तुत आहे. पण नंतर त्यांनी गाडीमध्ये बसायला सांगितले, आपल्या घरी या स्वामीजी म्हटले. तेव्हा ते गाय म्हणाले, हम इस लोहे के डिब्बे में नहीं बैठेंगे, हम गुरु की रेल से आएंगे, असे म्हणाले. मला वाटलं की काय यांचे लोक काय गुरु की रेल काय आहे. मग ते तो माणूस म्हटला की मला म्हटलं की आपण बसा म्हण. मी बसलो, मला काय हे सगळे कसले काय मला. तर ते म्हणाले की हम इस लोहे के डिब्बे में नाही बैठेंगे. अरे कोटीचा कोटीची गाडी असो, आणखीन 2 कोटीची गाडी असो, ते काय एक डब्बा आहे, 4 चाकं आहेत, 4 म्हणजे चक्र आहेत आणि इंजन आहे, ते ओ म्हणजे काय ते म्हणजे पळतो आहे, म्हणजे याच्याशिवाय दुसरं त्याच्यामध्ये आहे काय. काहीतरी आपले थोडेसे अनुकूल अनानुकूल वगैरे त्याच्यामध्ये जास्तीत जास्त ते अनुकूल असतात. तेवढ्याला आम्ही केवढे महत्त्व देतो, केवढे त्याला म्हणजे आपण म्हणजे त्याच्याबद्दल आपल्याला अभिमान वाटतं. आमचे अमुक गाडी आहे अशा म्हणजे दृश्यातले वस्तूंनाच आम्ही इतके मोहित झालेलो आहोत. आणि त्यासाठी आम्ही केवढे खर्च करतो आहे, ते खर्च करतो म्हटल्यानंतर पैसे पाहिजे. सध्या जगामध्ये शिक्षणाला इतके महत्त्व का आलेलं आहे याच्याबद्दल आम्हाला म्हणजे कोणीतरी विचारले, काय हो एवढे शिक्षणाला का महत्त्व आलेलं आहे. तर मी म्हटलं की याला मुख्य कारण आहे, सध्या माणसाला वस्तूच सुखाचे साधन वाटलेलं आहे. वस्तूशिवाय सुख नाही असं वाटत असल्यामुळे माणसाला सुखासाठी वस्तू पाहिजे. म्हणजे वस्तू पाहिजे म्हणजे सगळे पाहिजे, अमुक पाहिजे तमुक पाहिजे असं नाही, सगळे पाहिजे वस्तू. बाजारात मार्केटमध्ये जे मिळतात ते सगळे पाहिजे, ज्याच्यातून आपण आपल्या देहाला, इंद्रियांना, मनाला म्हणजे आपण आयुष्य आराममध्ये ठेवू शकतो आणि आम्ही आपल्या शरीराला म्हणजे सांभाळू शकतो, इंद्रियांना रममान करू शकतो, मनाला अगदी त्याच्यामध्ये म्हणजे मनाला रमवतो. हे सगळ्या वस्तू आम्हाला पाहिजे. पण ती वस्तू काय आपल्या रस्त्यावर पडलेली आहे, त्या वस्तूसाठी पैसे पाहिजे. मग पैसे मिळवण्याचे साधन म्हणजे आता म्हणजे मुख्य पैसे मिळवण्याचे साधन म्हणजे शिक्षण झालेले. काय शिकल्याने जास्तीत जास्त पगार मिळेल याच्याशिवाय दुसरे त्या मुलंही काही विचार करत नाही, मुलाचे आई वडील पण दुसरे काही विचार करत नाही. सगळ्यांचे दृष्टी कशावर आहे, म्हणजे पैसेवर आहे. काल परवा मी सांगितलं, या वैज्ञानिक संस्कृतीमुळे आणि पाश्चात्य संस्कृतीमुळे काय झालेले आहे की आम्हाला म्हणजे आमचे भारतीय संस्कृतीप्रमाणे ज्याच्यावर आपला विश्वास होता, श्रद्धा होती, म्हणजे देवावर श्रद्धा होती, धर्मावर श्रद्धा होती, उपासनेवर श्रद्धा होती, नामस्मरणावर श्रद्धा होती, नरक आणि स्वर्गावर श्रद्धा होती, पुण्य पापावर श्रद्धा होती, पुनर्जन्मावर श्रद्धा होती. आणि काय की हे पण आता परिस्थिती अशी झालेली आहे की कुठल्यावरही आपली श्रद्धा राहिलेली नाही.
देवावर नहीं, धर्मावर नहीं, उपासना, नामस्मरण, पूजा पाठ, सद्गुरु अर्थात म्हणजे काहीतरी सेवा उपासना इत्यादीवर श्रद्धा नाही, नरक स्वर्ग पाप पुण्य याच्यावर श्रद्धा नाही, म्हणजे शास्त्रांमध्ये श्रद्धा नाही, परंपरेमध्ये श्रद्धा नाही, आता फक्त एकाच गोष्टीवर श्रद्धा आहे, ती गोष्ट म्हणजे पैसे. पैशाने पैसेने आम्ही जेवढे सुखी होतो असं वाटतं, पण तसे आपण नामस्मरणाने सुखी होतो, उपासनेने सुखी होतो असे आम्हाला वाटत नाही. ही फार मोठी शोकांतिका आहे समाजाची, राष्ट्राची, जगाची. पण आपल्याला सध्या काय करण्याची परिस्थिती राहिलेली नाही आहे. म्हणून आपण ज्यांना म्हणजे देवावर थोडंफार विश्वास आहे, श्रद्धा आहे, भावना आहे, आणि सद्गुरूवर श्रद्धा आहे, आणि भगवंतावर श्रद्धा आहे, दे उपासनेवर श्रद्धा आहे, अशी माणसं फक्त आपले आयुष्य बघ पैसे मिळवण्यामध्ये आपली वेळ आपले आयुष्य व्यर्थ गमवण्यापेक्षा देवाने आपल्याला जे सहजपणे जे दिलेले आहे त्याच्यामध्ये जर समाधान मानून घेतला तर आपल्याला पुष्कळ वेळ वाचण्यासारखी आहे. ही एक गोष्ट. आणि दुसरी गोष्ट काल मी काय सांगितले की महाराजांनी पण सांगितलेले आहे. काय सांगितलेले आहे तुम्हाला माहिती असेल, तीन माकडांचं एक म्हणजे हे असतं बघा चित्र असतं, त्याच्यामध्ये एक माकड जो आहे तो तोंडावर हात म्हणजे ठेवून बसलेला आहे, एक माकड कानावर हात ठेवलेला आहे, एक माकड डोळ्यावर हात ठेवलेला आहे. माझ्या खोलीमध्ये ते तिन्ही माकडांचं म्हणजे फोटो मी लावलेला आहे. म्हणजे याच्यामध्ये मर्म आहे. काय मर्म आहे? परमार्थ पाहिजे. आम्ही एकदा नेमावरमध्ये असताना तिथले एक 127 वर्षाचे स्वामी होते, ते मला काय म्हणाले, दत्तात्रेयजी अर्थात ते मी त्यांना एकदा विचारलं की स्वामीजी दुनिया में इतना अत्याचार अनाचार चल रहा है, इसके लिए क्या करना चाहिए? तर ते म्हणाले, ते एकदम मला म्हणजे एकदम जोराने बोलले, दत्तात्रेयजी इन बातों से तुमको क्या करना है, दुनिया खड्डे में जाने दो, तुम अपने उद्धार का विचार करो. असे म्हटल्यावर मी गप बसलो, पण मला ते पटलं नाही. काय ते दुनिया खड्डे में जाने दो म्हटल्यानंतर आम्ही इतके सगळे धडपड कशाला करायला पाहिजे? अशा दृष्टीने मला वाटत होतं की आपण समाजाला जो म्हणजे गॉड लव्ज दोज हू लव्ज हिज फेलो मॅन असे म्हणतात, आपण समाज बंधू व्हायला पाहिजे, समाजाबद्दल आम्हाला कळकळ असायला पाहिजे, माणसाबद्दल प्रेम असायला पाहिजे वगैरे, पण दुनिया खड्डे में जाने दो असे म्हटले तर मला काय ते मनाला समाधान होईना. हळूहळूहळू खूप पुष्कळ विचार केलं, मला काय ते कळलं नाही. परवा एक 8-10 दिवसापूर्वी 15 दिवसापूर्वी मला चट दिवशी त्याचं कळलं. ते आमच्या खोलीमध्ये असलेला तो फोटो सहज पाहत होतो, ते फोटो पाहता पाहता मला ते लक्षात आलं. दुनिया खड्डे में जाने दो इसका मतलब यह है कि म्हणजे आपण म्हणजे कोणाचे दोष बघू नये, कोणाचे दोष ऐकू नये, आणि कोणाचे दोष आपल्या तोंडाने बोलू नये, कोणाची निंदा करू नये, कोणाचे वाईट म्हणजे करणे बघू नये, वाईट करणे ऐकू नये, असे जे म्हणजे दोष त्यांच्यामध्ये जे दोष असतील ते पण आपले आपला स्वभाव असा असतो की आम्ही 24 तास त्याच्यामध्येच गुंतलेलो असतो. कोणाचे दुसऱ्यांचे दोष आपण बघायला धडपड करत असतो, ऐकायला धडपड करत असतो, आणखीन म्हणजे ते बोलायला धडपड करत असतो. महाराज म्हणाले, आपण दुसऱ्यांची जी निंदा करतो तेवढेच ते जर सोडून नाम घेतले तर नामाची राश पडेल म्हटले. हे दुनिया म्हणजे दुसऱ्यांचे दोष न बघणे, न ऐकणे आणि न बोलणे, याचा अर्थ असा आहे की दुनिया खड्डे में जाने दो. कोण काय करतो, कोण काय करतो, कशाला पाहिजे तुम्हाला? तुम्ही आपले भगवंताचे नामस्मरण करा, उपासना करा. दुनिया काय म्हणजे दुनिया प्रपंचामध्ये कोण काय दोष करतो आहे, जो काय दोष बोलतो आहे, काय दोष आपण म्हणजे हे करतो आहे, त्याच्याकडे आपण कशाला लक्ष द्यायचं? महाराज एकदा एका संकेतिक म्हणजे महाराजांच्या एकच घटनेवर आपल्याला आपण समजू शकतो. महाराज एकदा लहान धाकट्या राम मंदिरमध्ये आरतीला उभे असताना त्यांच्याबरोबर ते पटाईत मावशी होती, ती आरती झाल्यानंतर ती काय म्हणाली महाराज, तो मुलगा बघा त्या मुलीकडे बघत होता म्हणे. एकदम महाराज आपल्या भाषेमध्ये सहज तिच्यावर खूप सत्ता होती त्यांची बोलण्याची. ते महाराज एकदम म्हणाले, भोसडी तू कशाला तिकडे बघत होतीस म्हणाले. म्हणजे तुम्ही रामाकडे बघायचं सोडून ते काय दोष करतायत त्याच्याकडे तू कशाला बघत होतीस?
म्हणजे आपण दुसऱ्यांचे दोष बघू नये. आणि महाराज म्हणाले की कोणाचे दोष दोषाबद्दल आपण सारखे बोलू नये. ते एक बाई आपल्या मोलकर्णीन बाईला म्हणते की एक घरची बाई मोलकर्णीन बाईला म्हणते अगं मी तुला कशाला पगार देते माहिती आहे का. ती बाई म्हणाली ती बाई मी भांडी घासते कपडे धुते म्हणून तुम्ही मला पगार देता. नाही म्हणाले ते काय फार मोठे नाही आहे ते काय चालेल म्हणाले. पण मी तू दुसऱ्यांचे घरचे म्हणजे सगळे जे काय असेल म्हणजे लफडा किंवा ज्या काहीतरी ते उपद्व्याप ते इथे मला येऊन सांगण्यासाठी तुला पगार देते म्हणाले. म्हणजे आपल्याला दुसऱ्यांच्या घरचे उपद्व्याप ऐकायला किती आवडतं बघा. म्हणजे वाईट ऐकायला किती आवडतं वाईट बघायला किती आवडतं. म्हणून ते स्वामी म्हणाले की हे सगळे सोडणे म्हणजे दुनिया खड्डे में जाने दो म्हटल्यासरी मला इतकं ते पटलं. आपण दोष बघणे नाही कोणाचे दोष बघू नये कोणाचे दोष ऐकू नये कोणाचे दोष तोंडाने बोलू नये असे जरी आम्ही ठरवलं आमचे किती वेळ म्हणजे वाचतं. आम्ही ते वेळ त्यावेळी जर आपण नामस्मरण केले हनुमान चालीसाचं पाठ केले किती पाठ होऊ शकतात. म्हणून काल परवाच्या प्रवचनमध्ये म्हटलं पैसे कमवण्याच्या मागे न लागता भगवंतानी आपल्याला ठेविले अनंते तैसेची राहावे चित्ती असो द्यावे समाधान. या भावनेने आपण उगी सारखे किती असले तरी बँकेमध्ये पडलेले असतो म्हणजे अक्षरशः ते काय म्हणजे सडत चाललेले असतो म्हणजे कोटी पैसे पडलेले असतात तरी आपल्याला समाधान नाही. म्हणजे महाराज म्हणाले लोभाची व्याख्या आहे ते असू देत आणखीन मिळू देत याचं नाव लोभ. म्हणजे माणसाचा फार मोठा दोष म्हणजे लोभ आहे. अशा दृष्टीने आपण ते त्याच्यामध्ये फार आयुष्यातले आयुष्य घालवतो आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे याच्यामध्ये आणि आम्ही प्रवचनमध्ये बाबा नेहमी सांगत म्हणजे शेजारची मुलगी कुठल्या तरी मुलाबरोबर पळून गेली म्हणे अहो तुम्हाला काय करायचं. तो कोणाबरोबर तर पळून जाऊ देत कोणाबरोबर तरी लग्न करू देत आणि तुमच्या प्रपंचामध्ये त्याचा काय उपयोग आहे. अशा गोष्टीमध्ये आम्ही उगीच वेळ घालवतो. ते सगळे सोडले तर आपले मनसुद्धा किती शांत राहील आणि ती वेळ आपण नामस्मरणामध्ये उपासनेमध्ये अर्थात म्हणजे हनुमान चालीसा वगैरे पाठ करण्यामध्ये आम्ही बघतो लिस्टमध्ये बघतो कोणी एक एक दिलेले आहे. कोणी एक पाठ करतो म्हणून दिलेले आहे कोणी दोन करतो म्हणतात कोणी तीन करतो म्हणतात. म्हणजे मी काय म्हणतो इतकेसुद्धा वेळ नाही का 24 तासाच्या प्रपंचामध्ये आपण एक म्हणजे 5, 6, 7 कमीत कमी आपण दिवसभरात तुम्ही हिंडत करा बसले करा काम करत असं म्हणा कसेही म्हटले तरी चालण्यासाठी चालेल. पण 11 पाठ तरी आम्ही कमीत कमी दिवसभरात एक पाठ करायला 3 ते 4 मिनिट लागतात. आणि दिवसभरात एवढे सध्याच्या या परिस्थितीमध्ये आपण घरीच असूनसुद्धा फारसे हिंडण्यासारखी परिस्थिती नसताना घरी असूनसुद्धा आपण म्हणजे थोडी वेळ तरी. आणि दुसरी असले महत्त्वाची गोष्ट काल काय सांगितली अगदी आपल्याला वार्धक्यामध्ये आणि अगदी शेवटच्या वेळी आपल्या डोळ्यासमोर काय यायला पाहिजे. आम्ही पैसे मिळवलेले आले तर काही उपयोग नाही आहे. वासना म्हणजे अंतःकरणामध्ये वासना ठेवून घेऊन जर आपण मेलो खरोखर काहीतरी साप तरी होऊन येऊन येतो किंवा त्या म्हणजे पैशाच्या मागे फिरत असतो साप होऊन असे म्हणजे. आणि त्या पैशाच्या वासनेमध्ये पुढच्या जन्मी आयुष्यभर परत पैसे मिळवण्यामध्ये घालवण्याची परिस्थिती येते. पैसे अडके सोनं चांदी अमुक तमुक घर दार जमीन जुमला हे सगळ्यामध्ये वासना ठेवून जर आपण मेलो परत ते तसे हे करण्यासाठीच त्या वासनेप्रमाणेच आपल्याला जन्म होणार आहे. म्हणून आपण शेवटी आपल्याला आपल्या डोळ्यासमोर काय यायला पाहिजे आम्हाला आनंद वाटायला पाहिजे की मी आयुष्यामध्ये माझ्या आयुष्यामध्ये एवढे नामस्मरण केलेले आहे एवढे हनुमान चालीसा पाठ केलेले आहे एवढी उपासना केलेली आहे महाराजांचे चरित्र मी 13 वेळ वाचलेलं आहे प्रवचन मी 1 दिवस चुकवलेलं नाही हे सगळे आपल्या डोळ्यासमोर आले तर किती समाधानाने आपल्याला म्हणजे महाराजांच्या बरोबर जाता येईल. अर्थात आपण आपलं म्हणजे अंतकाळ साधून घेता येईल. अंतकाळ साधणे म्हणजे हेच आहे.
म्हणजे त्यावेळी उगीच लोकांचे रागद्वेष आपल्या मनामध्ये येणे आणि आपले आपण आयुष्यभर मिळवलेले, काल मी एक गोष्ट सांगितली, कानडीमध्ये बेळगावमध्ये आम्ही एकांना भेटा एक म्हाताऱ्यांना भेटायला गेलो, त्यांचा मुलगा म्हटला की आमचे वडील तुम्हाला भेटू म्हणतात, म्हणून आम्ही त्यांच्याकडे गेलो, तेव्हा ते फार मोठे श्रीमंत होते, जवळजवळ कोट्याधीश होते, त्यांचे मोठे घर, आम्ही 4-5 खोल्या ओलांडून गेलो आणि शेवटच्या एका खोलीमध्ये, लहानशा खोलीमध्ये तो म्हातारा पॅलेसेस होऊन 75 वर्षाचा म्हातारा बसलेला आणि जाऊन तो म्हणजे तिथे खुर्ची गाठ टाकली, आम्ही बसलो, ते बसल्यानंतर तो म्हातारा रडू लागला, म्हटले काय झालं, म्हटले तेव्हा तो म्हटला की हे सगळे मीच मिळवलेले आहे, म्हटले मी म्हटलं ठीक आहे काय हरकत नाही आहे, तुम्हीच मिळवलेला आहात आणि सध्या तुम्ही मिळवलेला आहात आणि तुमची मुलं वगैरे घरची मंडळी त्याचं ऐश्वर भोगतायत हे सगळं बरोबर आहे चांगलं आहे, पण तुम्ही या अवस्थेमध्ये समाधानाने राहता येईल असे काहीतरी मिळवलं का, ते म्हणाले नाही हो, म्हणाले काही असे केलेलं नाही, आयुष्यभर या पैसे मिळवण्यामध्येच आपले आयुष्य घालवलं, आता मला एक क्षण म्हणजे एक युगासारखे वाटतं, एक एक क्षण म्हणजे घालवणे म्हणजे वाय वेळ म्हणजे असे जात नाही आहे, क्षण म्हणजे वर्ष गेल्यासारखे वाटतं, मनामध्ये इतके म्हणजे असमाधान भरून भरलेलं आहे की काही बसले तरी समाधान नाही, उठले तरी समाधान नाही, म्हणजे एक भांडवर पाणी देणारे वेळेवर पाणी देणारे कोणीच नाही, अर्थात म्हणजे अशी परिस्थिती झाली म्हणजे आपण म्हणजे त्यावेळी अक्षरशः एक प्रकाराने नरक भोगल्यासारखेच आहे, तसे होऊ नये असं जर असेल आपण आत्तापासूनच खूप म्हणजे नामस्मरण करायला पाहिजे, जास्तीत जास्त हनुमान चालीसा पाठ करायला पाहिजे, तुम्ही ज्या प्रपंचामध्ये इतकी वेळ घालून म्हणजे एक आपल्याला 5-6 हनुमान चालीसा पाठ करायला सुद्धा वेळ नाही म्हणण्या इतके आपण प्रपंचामध्ये वेळ आपले आयुष्य घालून शेवटी मिळवणार काय, सर्वं व्यर्थं मरणसमये, असे असल्यामुळे आमची कळकळी आहे की म्हणजे जास्तीत जास्त म्हणजे सगळे हनुमान चालीसा सध्या चालू आहे, प्रवाह चाललेला आहे, या प्रवाहामध्ये आपणसुद्धा भाग घेऊ, महाराजांना मान्य असलेला प्रवाह चालू आहे, या प्रवाहामध्ये आपणसुद्धा म्हणजे भाग घेऊन म्हणजे या म्हणजे याच्यामध्ये या महोत्सवामध्ये या फार मोठे यज्ञासारखे चाललेला आहे याच्यामध्ये भाग घेऊन आपण भगवंताच्या कृपेला पात्र होऊ, आम्हाला आमच्या कुटुंबियांना आमच्या समाजाला आणि आमच्या जगाला काहीतरी आपले 2-4 म्हणजे आपले थोडेसे साधनेने आपण त्यांना सुखी करण्याच्या भावनेने त्यात आपण जास्तीत जास्त म्हणजे असे करण्याचे प्रयत्न करू ही आमची कळकळी आहे, म्हणून मी अगदी याच्याने सांगतो आहे की आत्तापर्यंत ज्यांनी समजा 1, 2, 3, 4, 5 वगैरे दिलेले असतील त्यांनी कृपया काय करायला पाहिजे की थोडे याच्यामध्ये जास्तीत जास्त थोडेसे वेळ आणखीन वेळ द्या आणि थोडेसे आपली संख्या म्हणजे पाठ आवर्तन वाढवण्याचा प्रयत्न करा, म्हणजे बाकीचे वेळ सगळे व्यर्थ आहे प्रपंचामध्ये, आम्ही जे लावतो तुम्ही वाटेल ते असाल पण तुम्ही फार मोठे अधिकारी असाल, समाजामध्ये मान सन्मान मिळवलेले असाल आणि जे काय म्हणजे फार मोठे विद्वान असाल किंवा फार मोठे काहीतरी डॉक्टर असाल, वकील असाल, इंजिनियर असाल, पण काही असले तरी ते काय समाधान देणार नाही आहे, मी अगदी खात्रीने सांगतो, महाराजांच्या समोर बसून सांगतो, आपण जे काही नामस्मरण केलेले असलो किंवा हनुमान चालीसा म्हणा काहीतरी आपले परमार्थाचे काहीतरी साधन केलेलं असलो तरच तेवढेच आपल्याला ते समाधान देणारे आहे, आम्ही बाकी काही होऊन सध्या भौतिकवादाच्या इतके प्रचंड वातावरण भरलेलं आमचे ब्रेन वॉश झालेले आहे या भौतिकवादामुळे आणखीन या वैज्ञानिक संस्कृती पाश्चात्य संस्कृतीच्या प्रभावाने आमचे ब्रेन वॉश झालेले आहे, आम्हाला सगळ्यांना सेल्फ हिप्नॉटायझेशन झालेले आहे, म्हणजे प्रपंच सुखाचे साधन असं वाटलेलं आहे, पण आपल्याला वाटायला पाहिजे की डी हिप्नॉटायझेशन व्हायला पाहिजे, आम्हाला प्रपंचातून सुख होणार नाही, केवळ काहीतरी आपण भगवंताचे केले तरच ते शेवटी आपल्याला समाधानाचे साधन होणार या भावनेने आपण परमार्थाची श्रीमंती आपण मिळवण्याचा प्रयत्न करायला पाहिजे, म्हणून कळकळीने मी आपल्याला सगळ्यांना सांगतो समंद महाराष्ट्र सध्या म्हणजे हनुमान चालीसा करण्याच्या दृष्टीने
म्हणजे सगळे आम्ही डब्ल्यू पी कुलकर्णी बाबासाहेबाशी बोललो तर त्यांचा म्हणजे असे त्यांच्या म्हणजे बाबासाहेबाशी बाबासाहेबसुद्धा आपले म्हणजे मंदार वाघ यांच्याबरोबर वगैरे बोललेले असताना ते म्हणाले आम्ही अगदी खुशीने करू म्हणाले. आम्ही इथे कर्नाटक आपल्या ओळखीचे म्हणजे मोठमोठे समाजामध्ये प्रतिष्ठित असलेल्याशी बोललो ते म्हणाले आम्ही हजारो संख्येने आम्ही भाग घेऊ असे म्हणाले. अशा परिस्थितीमध्ये आपण काही न करता म्हणजे असे थोडेसे करून असे बसून राहिलो तर शेवटी आपल्याला वाटतं की आम्ही करायला पाहिजे होतं असं वाटले तर तेव्हा आपल्या हाताला काहीच लागणार नाही आहे. म्हणून आम्ही कळकळीने सांगतो की जास्तीत जास्त करा, कमीत कमी 11 तरी पाठ होऊ देत. आपल्या कर्नाटकमध्ये आता 100-100 प्रति शनिवार 100 आपले कुटुंबातले सगळे सदस्यांबरोबर 100-100 पाठ करणारे रोज संकल्प करून घेत आहेत आणि पुष्कळ लोक 100-100 पाठ करतात, 55 पाठ करतात, 44 पाठ करतात, दिवसभर ते म्हणत असतात. मग त्यांनी म्हणजे असे चाललेलं आहे, असेच महाराष्ट्रामध्ये सुद्धा व्हायला पाहिजे अशी आमची कळकळी आहे. म्हणून आम्ही वरचेवर हे करतो आहे. आणखीन जास्त सांगण्याचं काय कारण नाही आहे, म्हणजे सगळ्यांना ते याबद्दल पुष्कळशा गोष्टी माहिती आहेत. आता मी आजचे जे नाव आलेले आहे एक त्या ज्या ग्रुपचं आज नाव आलेले आहे त्या ग्रुपचे नाव मी आज वाचतो, असेच उद्या एक दिवस मराठीतलेच वाचतो, त्यानंतर परत कानडीचे ग्रुप वाचतो आणि जसे जसे महाराष्ट्रातले ग्रुप तयार होतील तसे तसे मी महाराजांच्या समोर संकल्प करून मग ते वाचतो. आता मी संकल्प करून म्हणजे वाचन सुरू करणार आहे. मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो की महाराजांनी आपल्या सर्वांना आयुष्य आरोग्य आणि ऐश्वर देऊन देवो, तसेच आपल्या सर्वांना भगवंताची भक्ती नामावरचे प्रेम आणि सद्गुरुविषयी अनन्य निष्ठा देवो, तसे महाराजांच्या चरणी प्रार्थना करून मी आता संकल्प करतो आणि संकल्प झाल्यानंतर वाचन करतो. सद्गुरुनाथ महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम गोविंदाय नमः, ओम विष्णवे नमः, ओम मधुसूदनाय नमः, ओम त्रिविक्रमाय नमः, ओम वामनाय नमः, ओम श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, दोक्षजाय नमः, नारसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेन्द्राय नमः, हरये नमः, श्रीकृष्णाय नमः, श्रीमन्महागणाधिपते नमः, वक्रतुण्डमहाकाय सूर्यकोटिसमप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा, सर्वदा सर्वकार्येषु नास्तेषां मङ्गलं, येषां हृदिस्थो भगवान् मङ्गलायतनं. हरिः. तदेव लग्नं सुदनं, तदेव ताराबलं, चन्द्रबलं, तदेव विद्याबलं, दैवबलं, तदेव लक्ष्मीपते ते गुरियं स्मरामि. लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराजयः. येषामिन्दिवरश्यामो बरोबर चालवदन येषामिन्दिवरश्यामोहृदयस्थो जनार्दनः. विनायकं गुरुं भानुं ब्रह्मा विष्णुमहेश्वरान् सरस्वतीं प्रणम्यादौ. सर्वकार्यार्थसिद्ध यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीयो भूतिर्द्रुवानीतिर्मतिर्म सर्वेष्वारब्धकार्येषु. त्रयस्त्रिभुवनेश्वराः देवादिशन्तु नः सिद्धिं ब्रह्मेशान् जनार्दनः. ॐ लक्ष्मीनारायणाभ्या नमः, उमामहेश्वराभ्या नमः, वाणीरनिर्वाभ्या नमः, श्रीजीपुरनिराभ्या नमः, इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः, आदित्यादि नवग्रहदेवताभ्यो नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो नमः, सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. श्री सद्गुरुनाथ चरणारविन्दाभ्या नमः. श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णोराज्ञा प्रवृत्तमानस्य अद्य ब्रह्मणा द्वितीयपरार्धे श्रीश्वेतवाराकल्पे वैवस्वतमन्वन्तरे अष्टाविंशमे कलियुगे कलिप्रथमचरणे भूर्लोके भरतवर्षे भरतखण्डे जम्बूद्वीपे दण्डकारण्ये देशे गोदावर्याः दक्षिणेतीरे शालिवांशिके बौद्धावतारे रामक्षेत्रे अस्मिन् वर्तमाने व्यावहारिके चान्द्रमानेन प्रभवादिषष्टिसंवत्सराणां मध्ये प्लवनाम संवत्सरस्य उत्तरायणे वसन्तृतौ वैशाखमासे कृष्णपक्षे अद्य चतुर्थ्यां तिथौ. अद्य वासरः भानुवासरदिवसनक्षत्रे उत्तराषाढानक्षत्रे शुभयोगे शुभकरणे एवं गुणविशेषेण विशिष्टायां शुभतिथौ
सर्व आसेत सर्वेषां स विश्वव्यापी सर्वभक्तानां सकुटुंबानां सपरिवाराणां क्षेम स्थैर्य वीर्य विजय अभयायु आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थं धर्मार्थ काम मोक्ष दुर्विफल पुरुषार्थ सिद्ध्यर्थं भक्ति ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थं श्री भरत लक्ष्मण शत्रुघ्न हनुमत समेत श्री सीतारामचंद्र कृपा प्रसाद सिद्ध्यर्थं श्री सद्गुरु ब्रह्म चैतन्य महाराज सद्गुरु श्री ब्रह्मानंद महाराज कृपा प्रसाद सिद्ध्यर्थं अद्य सर्वेषां सब श्री हनुमान चालीसा पाठकर्तॄणां साधकानां भक्तानां च नामोच्चारणं सद्गुरु सन्निधौ अहम् करिष्ये तत्रादौ निर्विघ्नता सिद्ध्यर्थं महागणपति स्मरणं च करिष्ये सद्गुरु स्मरणं च करिष्ये प्रभु सीतारामचंद्र स्मरणं च करिष्ये मारुति स्मरणं च करिष्ये वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुस्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः माता रामो मत्पिता रामचंद्रः स्वामी रामो मत्सखा रामचंद्रः सर्वस्वं मे रामचंद्रो दयालुः नान्यं जाने नैव जाने न जाने दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे तु जनकात्मजा पुरतो मारुतिर्यस्य तं वन्दे रघुनन्दनं मनो आत्मजं वानरयूथ मुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये सद्गुरुनाथ महाराज की जय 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 रघुवीर समर्थ इदु स्वल्प ई साइड इत्तु वेळ्ळि इदु मुंदाकळ्ळि इरुत्तु हिंग अव रात्रि इट्टिरुत्तल्ल इष्ट मुंदे हिडकोंड्रे अड्ड बर्तारे श्रीराम समर्थ ग्रुप 30 प्रवाह प्रशांतराव रुईकर आणि कुटुंब बीड भारद्वाज मीन 51 पाठ अनिता विनाश रेटरेकर इंदौर काश्यप मीन उत्तरा भाद्रपदा 33 अनन्या विनाश रेटरेकर इंदौर काश्यप धनु पूर्वा 33 प्रतिभा प्रकाश रेटरेकर इंदौर काश्यप वृश्चिक ज्येष्ठा 33 प्रशांत जोशी नाशिक संकृत्य कन्या चित्र 31 सत्य वेंकटेश्वर हेम्बर इचलकरंजी वशिष्ठ मिथुन 22 हौसेराव संभाजी खंबे सांगली काश्यप मेष 22 अश्विनी हौसेराव खंबे सांगली काश्यप वृश्चिक ज्येष्ठा 22 शैलजा सुभेदार वडोदरा कृष्णार्थ 11 निखिल सुभेदार वडोदरा कृष्णार्थ वृश्चिक अनुराधा 11 श्रीकांत सेलूकर मुंबई शांडिल्य सिंह मघ 11 सुलभा सेलूकर मुंबई शांडिल्य मिथुन मृगशिरा 11 अभिजित सेलूकर मुंबई शांडिल्य मेष आश्लेष 11 रामदत्त भट्ट नाशिक भार्गव वृषभ 11 विद्या अनिकेत गोर पुणे गार्गे 11 दुर्गेश ललित शर्मा भयंदर भारद्वाज कुंभ 11 सीताराम यश मजुमदार मुंबई कौंडिण्य 11 प्रज्ञा तेनी देवास मौंजयना मेष 11 श्वेता तेनी देवास मौंजयना सिंह 11 वेदांत तेनी देवास मौंजयन तुला 11 अरुणा देशमुख परभणी देवराज 11 सुषमा खंडेकर वृश्चिक अनुराधा 11 प्रज्ञा पंढरनाथ देवकर सातारा वशिष्ठ अनुराधा 11 शार्वरी पंढरनाथ देवकर सातारा वशिष्ठ सतारा 11 श्याम वी पाठक नागपूर भारद्वाज 11 सायली यस पाठक नागपूर भारद्वाज वृषभरोहिणी 11 भावना पांड्य उषा USA गार्गे धनु उत्तराशाला 11 ध्रुव प्रकाश पांडे USA गार्गे मीना 11 सुनील यस भोर पनवेल काश्यप कर्क पुष्य 11 शीतल सुनील कोठारे मुंबई
काश्यप मीन रेवती 11, सुभाषचंद्र मधुकर कुलकर्णी कराड, वृश्चिक 11, मंगेश मोहन नायगोकर लातूर, जमदग्नी 11, महेश मोहन नायगोकर लातूर, जमदग्नी 11, अनुश्री एरंडे अत्रिमेश अश्विनी 11, रत्नाकर लक्ष्मण चावरे नाशिक, कौशिक 11, मनोहर बोधे दुघी, वशिष्ठ सिंहा 11, सौभाग्यलक्ष्मी गांधी मुंबई, पशुपुनती धनु 11, शशिकांत दिगंबर कुलकर्णी अमरावती, विश्वामित्र सिंह मघा 11, नेताजी बाजीराव पाटील शिरोली, काश्यप तुला 11, सुनील गोविंद हिंगणे नाशिक, अत्री वृश्चिक विशाखा 11, अश्विनी तोके उज्जैन, धनंजय मेश अश्विनी 11, अश्विनी तोके उज्जैन, धनंजय मेश अश्विनी 11, संगीता अमर सिंह रघुवंशी नागपुर, पचारिया मीन रेवती 11, विनोद बी दिवे सांगली, मीन उत्तरा भाद्रपद 10, मंगल राजेंद्र शिरगावे बनवाड़ी 10, प्रकाश के कुलकर्णी बेलगामी, जमदग्नी 7, संजीवनी संजय श्रीरामवर बान बडनेरा, काश्यप कन्या 7, निशिकांत हौसेराव खंबे सांगली, काश्यप मेश कृतिका 7, कोमल निशिकांत खंबे सांगली, काश्यप धनु पूर्वाषाढ़ा 7, धैर्यशील हौसेराव खंबे सांगली, काश्यप धनु पूर्वाषाढ़ा 7, प्रल्हाद राघवेंद्र जोशी पुणे अत्री 7, प्रल्हाद कल्पना हारने इंदौर, काश्यप मीन 7, सुनीता निमगांवकर इंदौर, गौतम सिंह मघा 7, सुलभा जोशी नाशिक, मौद्गल्यमेश 6, सारिका कुलकर्णी नायगाव, जमदग्नी धनु 6, किमया उदय काळे पुणे वत्स 5, लता गोपाळ ग्वाघ सातारा कश्यप 5, आरती अजय ग्वाघ पार्वती नगर सैंदपूर काश्यप 5, पद्मा पुरुषोत्तम कुलकर्णी हेलगाँव सातारा भारद्वाज 5, दिलीप अनंत बारिदे पुणे कौशिक 5, भूषण विजय दीक्षित पार्वती नगर सैंदपूर संघास 5, अर्चना पृथ्वीराज साळुंके पार्वती नगर सैंदपूर 5, संगीता मुकुंद मदने पार्वती नगर सैंदपूर 5, रीना महडे शिरोलकर पार्वती नगर सिंदूर 5, शोभना मुळे पुणे गौतम कुंभ 5, विशाल मारुती शिंदे सोलापूर 5, श्रीरंग पुंडलीक राजे कराड भारद्वाज मीना 5, चंद्रकांत विष्णु राजे कराड काश्यप मेश भरणी 5, सदाशिव उमराणी कराड वशिष्ठ कृतिका 5, स्वप्नील जोशी मुंबई मौद्गल्य सिंह मघा 5, सुमती जुगाड़े नागपुर मित्रा युवा 5, विवेक केशव वैद्य निरज गार्ग्य मेश 5, संतोष सोमीनाथ भागवत नाशिक काश्यप धनु पूर्वाषाढ़ा 5, विलास गोविंद सरवटे कोल्हापुर कौशिक मीन 5, सुवर्ण विनोद वैद्य अमलनेर वत्स वृश्चिक अनुराधा 5, कांचन प्रकाश कुलकर्णी मांडव भारद्वाज कर्क 5, मीरा विलास सरवटे कोल्हापुर कौशिक वृश्चिक 5, चिन्मय एस पाठक नागपुर भारद्वाज धनु 5, धनश्री गंगाधर कुलकर्णी कवठे महांकाल काश्यप मिथुन 5, संजीवनी अमोल राजे तेलगाँव तालेगाँव पुणे मकर धनिष्ठा 5, अमोल श्रीरंग राजे कराड भारद्वाज 5, दीपक पांडुरंग गद्रे काश्यप तुला चित्र 5, दीपाली दीपल गद्रे काश्यप वृषभ रोहिणी 5, प्रिया श्रीराम सोमन कोल्हापूर शांडिल्य मकर श्रवण 5, ते गंद्रे आहे आणि असे लिहिलेलं आहे गंद्रे, पण गंद्रे आहे का गद्रे आहे आपण बघून घ्या. रत्नप्रभा श्रीरंग राजे कराड भारद्वाज मेष 5, अविनाश पुंडलीक राजे कराड भारद्वाज तुला 5, ऋतुजा अविनाश राजे कराड भारद्वाज मेष 5,
अनिता अविनाश राजे कराड भारद्वाज कुंभ धनिष्ठा पाथ धनंजय मधुकर बोकिल कराड जमदग्नि पाथ छाया वेंकटेश कुलकर्णी अंबे जोगाई जमदग्नि पाथ वेंकटेश कुलकर्णी अंबे जोगाई जमदग्नि पाथ विनय वसंत कुलकर्णी नांदेड़ शांघे पाथ भूषण रघुनाथ फडणवीस कोल्हापुर जमदग्नि पाथ अर्चना अतुल वसेकर लातूर वशिष्ठ कर्क पाथ सुमंत मधुकर देशपांडे पुणे वशिष्ठ मकर पाथ वी टी कुलकर्णी अंबेजोगाई जमदग्नि मीन पाथ ज्योत्सना पाटणकर पुणे शांडिल्य मकर ज्येष्ठा पाथ अनघ गुणे अत्री तुला विशाखा पाथ सुनंदा कुलकर्णी इंदौर हरितस्य पाथ नीता जुगाड़े नागपुर मित्रा युवा मीना रेवती पाथ अश्विनी सुहास चंद्र कुलकर्णी कराड़ काश्यप वृषभ पाथ दीपा अविनाश जहागीरदार पुणे अगस्ती कर्क पाथ अनिता जोशी नगर हावेली कश्यप धनु उत्तराषाढ़ा पाथ रुचा वाघमरे नागपुर काश्यप कुंभपुरा भाद्रपदा पाथ प्रशांत पेडणेकर मुंबई वशिष्ठ कन्या पाथ जयश्री शर्मा नाशिक पाथ शशिकला मंगले कर्माला काश्यप कन्यापाथ वैभवी जुगाड़े नागपुर मित्रा युवा मीन उत्तरा भाद्रपदा पाथ अनिता अशोक मुड़मूले नागपुर काश्यप मीन रेवती पाथ संध्या घईसास अत्रिधनु पूर्वाषाढ़ा पाथ अक्षता अभिजित इनामदार कराड़ कपि वृषभ मृगशिरा पाथ सुचित्र अनंत जोशी बेलगम अत्रि तुला पुनर्वसु पाथ राजश्री मेत्रास सातारा काश्यप कुंभ धनिष्ठा पाथ रघुनंदन कड़ू हरितश कर्क पुष्य पाथ प्रिया जोशी नाशिक पाथ विनोदिनी भालचंद्र गोखले सोलापुर काश्यप कर्क चार देवांशी वी गांधी सूरत कर्क आश्लेषा तीन रूपाली अनिल राव मालवदकर परभणी पिप्पला उमेशा तीन रूपाली व भावसार जलगांव काश्यप तीन प्रशांत कन्हईलाल वाघ अहमदनगर अगस्ती तीन दीपक भालचंद्र सदेकर पुणे वत्स वृषभ रोहिणी तीन जयप्रकाश देशमुख परभणी जमदग्नि मेष तीन गायत्री आनंद वस्ते पुणे काश्यप तीन सविता प्रकाश धवलीकर पुणे भारद्वाज धनु मूला तीन अरुंधति देगांवकर सोलापुर भारद्वाज कुंभ पूर्वाषाढ़ा तीन चेतन अजित औटे निप्पाणी ऋणंग ऋषि तुला स्वाति तीन हनुमंत वेंकटेश जोशी कौशिक मीन रेवती दोन स्नेहल धूपवाकर नाशिक कौशिक दोन शशिकला सुरेश बारटक्के अहमदनगर गोविल वृश्चिक दोन रवि भगत मोझांभिक काश्यप दोन परेश रतिलाल ठक्कर नाशिक सिंह मगा दोन दीपा जे तोके बेलगम सिंह दोन ज्योति बारवे ठाणे कौशिक दोन केतकी सर्वटे पुणे कौशिक मेघ दोन राजश्री खोत जत्तरवाड़ी कन्या उत्तर दोन शुभांगी दिलीप नाईक पुणे कौशिक सिंह पूर्वा दोन आदिनाथ प्रसाद रायबाकर कोल्हापुर गौतम वृश्चिक दोन अंजली आनेगिरीकर मिरज मौन भार्गव कन्या दोन पंडित कौशल्य इंदरराव बोराडे जालना अगस्ती धनु मूला दोन श्रद्धा ऊ लांडगे अमरावती मौद्गल कृतिका दोन वैजयंती मधुकर देशमुख पचोरा मीना दोन सोनाली श्रीराम कुलकर्णी मांडवे भारद्वाज कर्क दोन सुनील वसंत पाटील भाई भुयेवाड़ी कोल्हापुर मीन उत्तरा भाद्रपदा दोन अश्विनी विवेक वैद्य मिरज गार्गे मीन रेवती दोन अनंत सुरत्रान पुणे अगस्ती दोन प्राची प्रसाद रायबाकर कोल्हापुर गौतम दोन
शरयू नांदोडे नाशिक वशिष्ठ धनु पूर्वाषाढ़ा दोन संजय भगवान कुलकर्णी अंबेजोगाई जमदग्नी दोन प्रज्ञा माधव महाजन लातूर शांघे मकर श्रवण दोन प्राजक्ता पंकज पुरोहित अहमदनगर अत्री धनु पूर्वाषाढ़ा दोन रेणुका अतुल देशपांडे पुणे गौतम दोन जयश्री त्र्यंबक देशपांडे पुणे गौतम दोन रेणुका सचिन जोशी लातूर श्रीवर्धन सिंह दोन मीना दीपक मालवदकर परळी पिप्पलाद दोन वसुधा वसंत हरडीकर कोल्हापूर गौतम दोन जयश्री देशपांडे पुणे गौतम तुला दोन नीता पंचभाय नाशिक काश्यप मीना दोन एक सत्यानंद ब्रह्मचारी मकर एक मेघा नरखेड़े पुणे भार्गव कर्कपुष्य एक शकुंतला कुड़ी कोल्हापुर एक जयंत तंबोलकर पुणे कौशिक मिथुन पुनर्वसु एक दर्शन चौधरी पुणे भार्गव कर्क एक वत्सला मोहन गुरे नाशिक पराशर एक श्यामली प्रसाद रायबाकर कोल्हापुर गौतम एक अनुराधा नंदकुमार मिरजकर कोल्हापुर वर्ण ऋषि एक दत्तात्रेय श्रीनिवास कुलकर्णी बीड विश्वामित्र एक उमेश पी लांडगे अमरावती मौद्गल्य हस्ता एक मृणमयी ऊ लांडगे अमरावती मौद्गल्य एक कल्पना चौधरी पुणे भार्गव एक अमृत राहुल सहस्रबुद्धे चिपळूण शांडिल्य मिथुन एक प्रीति प्रदीप मुळे परतवाड़ मौनास मिथुन एक वैशाली वसंत गोडसे सिल्वासा शांडिल्य मेषभरणी एक अर्चना नागेश देशपांडे चिपळूण गौतम एक सीमा एम शुक्ला भारद्वाज एक निवेदिता शुक्ला भारद्वाज कन्या हस्ता एक वैशाखी दीपक गंद्रे काश्यप वृषभ रोहिणी एक कावेरी तेजस ढवळीकर पुणे भारद्वाज धनु पूर्वाषाढ़ा एक अमित आनंद पटवर्धन मिरज कौंडिन्य धनु मूला एक शुभांगी अमित पटवर्धन मिरज कौंडिन्य वृश्चिक अनुराधा एक विद्या राजेश खपली नाशिक कौशिक वृषभ एक मीनाक्षी कुंभार ठाणे कुंभ एक संतोष पांडे गार्गे तुला स्वाती एक पूजा पांडे गार्गे धनु पूर्वाषाढ़ा एक धारा पांडे सांघवी कश्यप एक आदित्य सांघवी काश्यप एक सुजय सहस्रबुद्धे चिपळूण मीना रेवती एक दुर्गा दुर्गेश पुराणिक नाशिक कौशिक मिथुन आर्द्रा एक संगीता वासुदेव यादकी अमळनेर गार्गे मेष एक संजीवनी श्याम देशपांडे सातारा कौंडिण्य कन्या एक राजश्री संजय इचके इंदौर कन्या एक संजीवनी श्याम देशपांडे सातारा कौंडिण्य मकर श्रवण एक नरेंद्र लक्ष्मण भमरे धुळे भारद्वाज वृश्चिक एक कल्याणी सुमंत देशपांडे पुणे वशिष्ठ कर्क एक शुभदा प्रसाद देशपांडे आठपाड़ी सांगली गौतम सिंह पूर्वा एक तेजस प्रकाश धवलीकर पुणे भारद्वाज वृश्चिक अनुराधा एक गिरीश बलवंत चिखलीकर अमरावती भारद्वाज मेष एक विजय जोशी सहाड़ा संकृत्य एक नेहा सप्रे देवास अनुराधा एक एकंदर पाठ केलेल्यांची संख्या 201 आहे आणि सगळे पाठ सगळ्यांचे मिळून 1169 पाठ झालेले आहे. एवरेज 5.8 5.8 एवढे पाठ झालेले एवरेज झालेले आहे. हे सगळे आम्हाला वाचून महाराजांच्या समोर निवेदन करून खूपच म्हणजे समाधान झाले आणि मुख्य म्हणजे फेसबुक नगर फोन माड़ी है.
मराठी इतो आज मुगीस मुगीस हाँ इन कट मे निमिष तरी इन है अपने खरोखर आम्हाला खूपच म्हणजे खूप आनंद झाला संतोष झाला की आपण सगळे इतके म्हणजे आपल्या प्रापंचिक उपाधीमध्ये सुद्धा इतकी वेळ काढून या हनुमान चालीसा पाठ करण्यामध्ये तत्पर झालेला आहात. पण आमची अशी कळकळी आहे की आपल्याला म्हणजे आपण म्हणजे सगळे मिळूनच आपल्याला 11 कोटी पूर्ण करायचं आहे. संबंध विश्वासली मान म्हणजे आपण सगळे विश्वभरातले आपले आपण सगळे 11 कोटी पूर्ण करायचं म्हटल्यानंतर आम्हाला सगळ्यांना ते अशी कळकळी पाहिजे की आम्ही लवकरात लवकर हे पूर्ण करून संबंध जग सुखी करावं, मनुष्य समाज सगळ्या बाजूने सुखी व्हावं या भावनेने सर्वे जना सुखिनो भवन्तु, सर्वे संतु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःख भाग भवेत् असे म्हटल्याप्रमाणे सगळे सुखी व्हायला पाहिजे, सगळे निरामय म्हणजे निरोगी व्हायला पाहिजे या दृष्टीने आपण हनुमान चालीसा पाठ करायचा आहे. त्या दृष्टीने सध्या आता मी वाचलेल्या या यादीमध्ये लिस्टमध्ये जे म्हणजे एक पाठ करणारे आहेत, 2 करणारे, 3 करणारे, 5 करणारे असे आहेत. पण मला मी अगदी कळकळीने सगळ्यांना सांगतो की आपण थोडे हळूहळू हे पाठ वाढवण्याचा प्रयत्न करा आणि आपल्याला ते म्हणजे 11 हे आपल्याला एवरेज पाहिजे आहे. प्रत्येक ग्रुपचे 11 एवरेज पाहिजे आहे, कमी कमी 11 तरी एवरेज पाहिजे. आणि त्यासाठी काही लोक म्हणजे 100 पाठ करणारे पण तयार व्हायला पाहिजे. 100 पाठ करायचं म्हणजे आपल्या घरी आपले जेवढे कुटुंबातली माणसं आहात ते सगळे मिळून एक झाल्यावर एक झाल्यावर एक बसून प्रति शनिवार म्हणा रविवार म्हणा आपल्याला ज्या दिवशी सोयीचे वाटेल त्या दिवशी इथे कर्नाटकमध्ये आता 100 लोक म्हणजे रोज 100 पाठ. आत्ताच मी 1 पाठाचा संकल्प म्हणजे सांगणार आहे की ते रोज 100 पाठप्रमाणे काही लोक तरी रोज 100 पाठाप्रमाणे 3 वर्ष करतो म्हणून संकल्प केलेला आहे. पण आपल्याला आपल्या सोयीप्रमाणे आठवड्यातनं 1 दिवस सगळे घरचे सगळे बसून म्हणजे बसून म्हणजे एक झाल्यावर एक अर्धा अर्धा तास म्हणा 10-10 पाठ वगैरे म्हणायचं आहे. आणि एकट्याने जर 100 पाठ करायचं असेल तर ते म्हणजे आपल्या घरामध्ये काम करत असताना म्हटलेले पण आपल्याला या संख्यामध्ये घेता येतं. आणखीन म्हणजे सगळ्यांनी थोडा संबंध ग्रुपचं एवरेज वाढण्याकरिता काल आम्ही ग्रुपचे मीटिंग घेतलेले असताना हे सगळे ग्रुपचे थोडेसे आपल्याला पर्सेंटेज म्हणजे आपल्याला हे वाढायला पाहिजे एवरेज वाढायला पाहिजे आहे. त्या दृष्टीने 1-2, 2-3, 3-4 वगैरे करणं वगैरे असे हळूहळू वाढून महिन्याला 1 असे वाढवत जाऊ अशा पद्धतीने सुद्धा वाढवले तरी फार चांगलं आहे. अशा पद्धतीने वाढवून हे सगळे आम्ही सद्गुरूंच्या कृपेला पात्र होण्याच्या उद्देशानेच आम्ही करत आहोत. भगवंताच्या मारुतीरायाच्या अनुग्रहाला पात्र होण्यासाठीच आम्ही करत आहोत आणि त्याच्या अनुग्रहाने आपल्या प्रापंचिक जीवन पारमार्थिक जीवन दोन्ही बाजूने आपण सगळ्या दृष्टीने सुखी होऊ. मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो की महाराजांनी आपल्या सगळ्यांना आयुष्य आरोग्य आणि ऐश्वर देऊ, तसेच भगवंताची भक्ती नामावर प्रेम आणि सद्गुरुविषयी अनन्य निष्ठा देऊ तशी प्रार्थना करू. सद्गुरुनाथ महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.